नमस्कार मित्रांनो केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये ग्राहकांना दिलासा देण्यासाठी आयात शुल्कात कपात केल्यानंतर आता खाद्यतेलाच्या किमती कमी झाली की नाही हे सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारची राज्य सरकारांना पत्राद्वारे सूचना केलेली आहे। मित्रांनो, यामध्ये 8 प्रमुख तेल उत्पादक राज्यांना केंद्र शासनाने पत्र लिहून कळवलेले आहे। आणि मित्रांनो, यामध्ये आयात शुल्क कमी केल्याने विशेषतः सणासुदीच्या काळात सर्वसामान्यांना जो आहे दिलासा मिळणार आहे। मित्रांनो, याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तत्पूर्वी जर का आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळत राहतील। तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती। मित्रांनो, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक पुरवठा मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून काल प्रसिद्ध करण्यात आलेले हे परिपत्रक आहे मित्रांनो, ज्यामध्ये खाद्यतेलाच्या आयात शुल्कात वाजवी प्रमाणात कपात केल्याच्या अनुषंगाने खाद्यतेलाच्या किमती कमी झाल्याचे सुनिश्चित करण्यासाठी योग्य आणि त्वरित कार्यवाही करण्याच्या दृष्टीने अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने सर्व प्रमुख तेल उत्पादक राज्यांना हे पत्र लिहिलेलं आहे, ज्यामध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या प्रमुख तेल उत्पादक राज्यांना केंद्र सरकारने हे पत्र लिहिलेलं आहे। मित्रांनो, विशेषतः आगामी सणासुदीच्या काळात या खाद्यतेलाच्या आधीच्या उच्च किमतीपासून तात्काळ दिलासा मिळावा म्हणून केंद्राने केलेल्या शुल्क कपातीचा संपूर्ण लाभ हा ग्राहकांना दिला जातो आहे का, हे राज्य सरकारने सुनिश्चित करायचे आहे। आणि अशा या पत्राच्या माध्यमातून देण्यात आलेले निर्देश यामुळे अन्नधान्यावर आधारित चलन फुगवट्याचा दर कमी करण्यात आणि खाद्यतेलाच्या किमती प्रति किलो या 15 ते 20 रुपयाने अंदाजे आहे मित्रांनो कमी होऊन सामान्य ग्राहकांना दिलासा मिळवण्यासाठी मदत होणार आहे। यामध्ये जर बघितलं मित्रांनो, तर गेल्या वर्षापासून खाद्यतेलाच्या किमतीत सातत्याने वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने कच्चे पाम तेल, त्याचबरोबर कच्चे सोयाबीन तेल आणि कच्चे सूर्यफूल तेल यावरील मूलभूत शुल्क जे आहे ते 2.5% वरून शून्य केलेले आहे। आणि आता शुद्ध, विरंजित आणि दुर्गविरहित पामोलिन तेल, त्याचबरोबर शुद्ध सोयाबीन तेल आणि शुद्ध सूर्यफूल तेलावरील मूलभूत शुल्क सध्याच्या 32.5% वरून 17.5% करण्यात आलेले आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचा निर्णय काल केंद्र शासनाने घेतलेला आहे। यामुळे सर्वसामान्यांना नक्कीच दिलासा मिळणार आहे। तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह। तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। धन्यवाद।